ज्यावेळेला या सेटला आग लावण्यात आली मध्यरात्री त्यावेळेला या सेटवरच्या घोड्यांना देखील त्याची खरं तर झळ बसली. आपण बघतोय हा ऐतिहासिक चित्रपट आहे द लेजंड ऑफ पद्मावती आणि आपण बघतोय हा घोडा आहे सुलतान नाव आहे या घोड्याचं. मुंबईमधून या घोड्याला या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि आपण बघतोय त्याच्या पाठीवर हे डाग आहेत त्यामुळे या आगीची जी झळ आहे ती या घोड्याला देखील बसलेली आहे. आणि या घोड्याच्या तबेल्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर हे या ठिकाणी त्यांच्यासाठीचं जे खाद्य होतं ते खाद्य किंवा जे इतर साहित्य होतं ते सगळं साहित्य यामध्ये अक्षरशः जळून पूर्णपणे खाक झालेलं आहे. आणि आपण बघतो या ठिकाणी हे बाकीचं जे साहित्य होतं या तबेल्यातलं त्या घोड्यांना बांधण्यासाठीचं ते देखील या आगीच्या भक्षस्थानी पडलेलं आहे. ही जी पेटी बघतोय आपण ही घोड्यांसाठी लागणारं जे औषधाचं औषधं जी आहेत ती औषधं यामध्ये ठेवण्यात आली होती आणि ही देखील पूर्णपणे जळालेली आहेत. आपण या दोन्ही पेट्या बघतोय आणि हे सगळे हे घोडे सांभाळणारे खरं तर हे या ठिकाणचे कामगार आहेत. त्यांच्या एक चेहऱ्यावर एक भीतीचं वातावरण आहे अजूनही. आणि आपण बघितलं तर जवळपास 50 ते 60 घोडे या चित्रपटासाठी या मसाई पठारावर आणण्यात आले होते. क्या हुआ रात को सर जी हम लोग सो रहे थे. कितने बजे? हाँ हम लोग सो गए थे जल्दी लेकिन 12:30 बजे हम लोग नींद खुली तो देखे इधर धर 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 पूरी आग जल रही. आग जलने के बाद हम लोग उठे हम लोग दूसरे को हेल्प किए उठाए उठो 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 आग लग गया आग लग गया तो देख रहे इधर भी आग लगा उधर भी आग लगा है. इधर से ज्यादा नुकसान तो सबसे ज्यादा उधर हुआ है. उनकी कितनी ड्रेस की पेटियां जल गए ड्रेस जल गए. कितने लोग थे ये तो हम लोग देख नहीं पाए. हम लोग क्या सर जी हम लोग इधर धुनकी में थे सब घोड़ा वोड़ा खोलने के लिए. तो देख रहे इधर आग लगा उधर आग लगा तो फटाफट हम लोग हटा रहे घोड़े खोल के हटा रहे. ये दवाई भी जल के पूरी पूरा एनिमल्स का दवा है. एनिमल्स का है लड़के लोग का है सब उनका दवा है. वो सुल्तान को पीठ पे जला हुआ दिखाई दे रहा है. हाँ उस सर जी आग से पूरा खोलने के चक्कर में पूरा धड़ आग जल रहा था पूरा भाप से पूरा जल गया. फिर हम लोग फटाफट फटाफट घोड़ा हटाए. इधर से हटाने के बाद घोड़े सब हमारे लड़के कुछ गांव वाले थे शूटिंग वाले थे स्पोर्ट थे स्टडिंग वाले थे सब उधर पेटी हटाना धड़ाधड़ धड़ा चालू क्योंकि इधर से ज्यादा नुकसान प्रोडक्शन का जो है प्रोडक्शन वाला बाजरा मसाला पिक्चर का उनका सबसे ज्यादा नुकसान हुआ. आप भी थे उस वक्त? क्या क्या हुआ रात को? हम लोग साथ नहीं थे. हम लोग कुछ नहीं अब वो तो हम लोग साथ नहीं थे. हम लोग आग बाग बुझा रहे थे और कुछ नहीं. हाँ, जल्दी आग बुझ गई? नहीं सर जितना टाइम लगा सब बाल्टी से पानी डाल रहे बुझा रहे कोई इधर से बॉटल लेके बिस्लरी के डाल रहा कोई उधर से पानी लाके डाल रहा कोई टाकी में सब बुझा रहे. फिर उसके बाद फटाफट सर लोग आना चालू हुए फायर ब्रिगेड आना चालू हुए फायर ब्रिगेड से पानी बुझाना चालू हुए. फिर भी हम लोग कुछ इधर हेल्प कर रहे उधर हेल्प कर रहे पेटी हटा रहे पेटी धड़ाधड़ धड़ाधड़ उड़ रही है. यानी समझ लीजिए कितने वक्त तक आग जल रही थी? 12:30 के बीच में सर जी उसी टाइम. तो कितने बुझी कितने टाइम में बुझी? 3:30-4 बजे तक जलती रही. 4 बजे तक? 4:30-5 बजे तक. आप सब लोग कहाँ से आए? हम लोग मुंबई से आए. कुछ मुंबई से आए कुछ कोल्हापुर से. घोड़े कहाँ से लाए? ये हम लोग मुंबई से लाए. मुंबई से लाए.